कोणाला जमलं नाही, पण पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामुळे तो ब्रिज बरोबर 2.5 महिन्यात पुरा झाला. मी कणकवली शहरातील जनतेला एवढंच सांगेन की प्रचंड आरोप माझ्यावर होत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. त्याची जाळं DP रोड सगळे डेव्हलप केले. बरोबर जनता विकास करणाऱ्यांच्या पाठीशी असेल. म्हणूनच सांगतो तुम्हाला, नितेश राणे साहेब, त्याचा प्रदेशाध्यक्ष आणि खासदार राणे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचा कणकवली नगरपंचायतवर 3 तारीखला झेंडा फडकणार म्हणजे फडकणारच. कणकवली म्हटली की धगधगतं, तापलेलं राजकारण आणि असं आरोप प्रत्यारोपचं राजकारण नेहमीच असतं. आणि या आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडे जाऊन वेगळं कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये एक वेगळं समीकरण बघायला मिळतं, ते मध्ये विकासाचं समीकरण. आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढली जाणार असं पालकमंत्री नितेश राणे सांगितलं. आणि त्याच मुद्द्यावर समीर नलावडे यांनी देखील सांगितलेलं आहे की आपण जी कामं विकास केलेली आहेत त्या विकास कामांची लोकांपर्यंत नेणार आणि त्यांची पोचपावती म्हणून आम्हाला नगराध्यक्ष आणि नगरसेवक सर्व निवडून देतील असं जनतेतून आपल्याला दिसतंय. यासंबंधी आपल्यासोबत बोलण्यासाठी समीर नलावडे आहेत. साहेब नमस्कार. वेगळं दरवेळी आरोप प्रत्यारोप होतात, म्हणजे त्यांना टीका टिप्पणी होते, पण यावेळी वेगळं समीकरण आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते, काय सांगाल? बरोबर आहे. मुळातच आम्ही सांगितलं होतं की मंत्री साहेबांनी की विकास हा अजेंडा घेऊनच आपल्याला चालायचा आहे. आणि आम्ही विकास जो कणकवली शहराचा जो केला आहे तो विकासच आम्हाला जनतेसमोर पोचवायचा आहे. पोचवण्याची गरज नाही आहे, जनतेलाच माहिती आहे की कणकवली नगरपंचायत 2018मध्ये ज्या दिवशी मी नगराध्यक्ष खुर्चीवर बसलो त्याच्यानंतरचा बॅकलॉग त्याचा काढा तुम्ही. 7.5 वर्ष आताची ही 2018 ते 2025 7.5 वर्षामध्ये पाठीमागे जेवढा विकास झाला नाही तेवढी डेव्हलपमेंट तुम्हाला आताच्या ह्या 7.5 वर्षामध्ये पाहायला मिळेल. एवढा निधी आणला आहे तुम्हाला सांगतो, जवळजवळ 55 कोटीचा निधी आपण या 7.5 वर्षात आणला आहे. त्याची आकडेवारी पाहिजे तर तुम्ही नगरपालिकेतून घेऊ शकता. आणि वेगवेगळी विकास कामं आहेत कणकवली शहरामध्ये. सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला सांगतो की CBSE बोर्डचं पोदार इंटरनॅशनल स्कूल, हे जे आपण पुन्हा मुंबईला आमचे विद्यार्थी जात होते, आई वडील पुन्हा मुंबईला मुलांना टाकत होते, तिथे त्यांना राहायची व्यवस्था अतिशय भरपूर त्रास होतो. ते पोदार इंटरनॅशनल स्कूल नितेश साहेबांच्या एका शब्दावर कणकवलीमध्ये आलं आणि आता ते पूर्ण वर्ग भरलेले आहेत. आणि आपल्या सावंतवाडीपासून मुलं येतात, इकडे खारेपाटणपासून मुलं इथे शिकत आहेत. त्याच्यानंतर जो ब्रिज जानवली आणि कणकवली जोडणारा जो ब्रिज आहे, गेली कित्येक वर्ष अनेक राजकीय पुढारी त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते, कोणाला जमलं नाही, पण पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामुळे तो ब्रिज बरोबर 2.5 महिन्यात पुरा झाला. एवढं फास्ट काम आपण करून गेलं आणि 2 गावं एकत्र जोडली गेली. तिथेच आपण धबधबा केला आहे तयार. तुम्ही संध्याकाळचं जाऊन पाहू शकता. धबधब्याला संध्याकाळची मुलांची इतकी गर्दी असते आणि खूप मजा करतात मुलं, त्या पाण्यामध्ये खेळतात, आंघोळ करतात. असा आपण तिथे धबधबा केला आहे. त्याच्यानंतर प्रामुख्याने एक मोठं काम सांगेन की पालकमंत्री साहेबांनी प्रदेशाध्यक्षांचं की रेल्वे स्टेशन, जे एअरपोर्ट सारखं रेल्वे स्टेशन कणकवलीचं, जे सुदैवाने आपल्याला रेल्वे स्टेशन कणकवली शहरामध्ये लाभलं आहे. बाकीच्यांची रेल्वे स्टेशनं शहरापासून 4 किलोमीटर 2 किलोमीटर लांब आहेत, पण आपलं रेल्वे स्टेशन हे शहरामध्ये. आणि ते रेल्वे स्टेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एअरपोर्टला आल्यासारखं वाटते. अशा प्रकारचे विकास कामं आपण केलेली आहेत. रस्त्याची जाळं, DP रोड सगळे डेव्हलप केले. पुढे कणकवली कशी असेल, कणकवलीची लोकसंख्या पुढची 25 वर्षानंतरची काय असेल याचा विचार केल्यानंतर आपण हे कणकवलीचं रस्त्याचं जाळं, म्हणजे नुसता रस्ता झालेला असेल तर त्याच्यात डांबरीकरण कोणीही करतं, पण आपण नवीन रस्ते निर्माण केले. आणि हे रस्ते आता तुम्हाला सांगतो, आपल्या थिएटरपासून आचरा रोडला थिएटर आहे त्यापासून जो रस्ता रिंग रोड चालू होतो तो डायरेक्ट रेल्वे स्टेशन बाहेरून, कणकवली शहराच्या बाहेरून केला आहे. अजून 2-3 रस्ते आहेत DP रोड जे मोठे डेव्हलप करायचे आहेत. म्हणजे अशा प्रकारची वेगवेगळी कामं केली. त्याच्यानंतर नरडवे रोडला पुतळे बसवलेत बघा, मधी स्टॅच्यू बसवलेत. म्हणजे पुण्या मुंबईला मी बघितलं होतं आणि मस्त वाटत होतं ते, म्हणून माझ्या डोक्यात आलं ती स्टॅच्यू तिथे आपण बसवले. त्याच्यानंतर त्याच नरडवे रोडला आपण सेल्फी पॉईंट केलं, आय लव्ह कणकवली.
लक्षात आलं. त्याच्यानंतर कणकवली शहरात एंट्री करताना तिकडून स्वागत बोर्ड केला. कणकवली नगरपंचायत आपलं सहर्ष स्वागत आहे, भव्य असं स्वागत बोर्ड आहे. अशा प्रकारची वेगवेगळी कामं, बारीक सारीक अनेक कामं आहेत. त्याच्यानंतर सर्वात मोठं काम तर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये 2 बॅडमिंटन कोर्ट आहेत, गॅलरी आहे बसायला, एक मोठं स्टेज आहे आतमध्ये. त्याच्यानंतर 2 कोर्ट झाल्यानंतर कबड्डीचं इंडोर कबड्डी मॅटवर आपण भरवतो. त्याच्यानंतर आता स्विमिंग पूलला 4 कोटी नगरपालिकेकडे आलेले आहेत आणि त्याच्या वर आणि 6 कोटी लागणार आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा भरवू असं स्विमिंग पूल आपल्या कणकवलीमध्ये होतं आहे. हे जिल्ह्यामध्ये कुठेच नाही आहे राज्यस्तरीय स्पर्धा होणं एवढं, कारण 100 मीटरची त्याची लेंथ असते. ते 25-25-25च्या 4 फेऱ्या, ते राज्यस्तरीय स्विमिंग पूल होतं. झालं त्याचं उद्याची आचारसंहिता संपलं की टेंडर लागतं आहे. अशा प्रकारची वेगवेगळी कामं कणकवली शहरामध्ये झाली आहेत. त्याच्यामुळे आपल्याला अजून अनेक कामं आहेत. मी जर तुम्हाला सांगायला सुरुवात केली तर ती बाईट तुमची 2 तासाची होईल. अशा प्रकारे आणि विरोधकांवर आरोप करण्याची गरजच नाही आहे, त्यांच्यावर आरोप करायचे आहेत पण 3 तारीखला. आता अजिबात नाही. आता विकास जनतेला माहिती आहे. ह्यांनी किती वातावरण करू नये, जनतेला माहिती आहे विकास कोणी केला. बरोबर जनता विकास करणाऱ्यांच्या पाठीशी असेल. म्हणूनच सांगतो तुम्हाला, नितेश राणे साहेब, पालकमंत्री साहेब नितेश राणे साहेब, त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष आणि खासदार राणे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचा या नगरपंचायतीवर, कणकवली नगरपंचायतीवर 3 तारीखला झेंडा फडकणार म्हणजे फडकणारच. ज्यावेळी तुम्हाला नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष बनवण्यात आलं त्यावेळी पालकमंत्री नितेश राणे आमदार होते आणि त्यानंतर आता ते मंत्री आहेत आणि आत्ता देखील त्यांना घेण्यात आलं होतं 7 वर्षापूर्वी. आत्ता देखील हे घेण्यात आलं आहे. कसं चक्रव्यूह भेदतील हे काय सांग? हे बघा, पालकमंत्री साहेब तेव्हा आमदार होते आणि तेव्हा आपण आमदार असताना त्यांनी एवढा निधी खेचून आणला. आता तर पालकमंत्री आहेत, तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातातच आहेत. त्याच्यामुळे आपले नगरपालिकेचा विचार करा, येणाऱ्या 5 वर्षात किती निधी आणू आणि किती विकास कामं होतील. आणि राणे साहेबांना अनेक वर्षापासूनची परंपरा आहे हो, सगळे एकत्र येतात आणि राणे साहेबांना घेरतात. हो, शेवटी आडनावच त्यांचं राणे आहे, ते कोणाला ऐकणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक निवडणुका तशाच लढल्या जातात. पण राणेसाहेब त्या सगळा तो चक्रव्यूह भेदून या कणकवली नगरपंचायतीवर आपला झेंडा फडकणारच. दरवेळी ज्यावेळी कणकवली नगरपंचायतीमध्ये सत्ता नसती त्यावेळी देखील कणकवली पर्यटन महोत्सव आपण भरला, त्यानंतर खाऊ गल्लीचा कार्यक्रम आपण घेतला आणि दिवाळी बाजार हा देखील भरवत आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना रोजगार मिळाला असं काहींनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल काय सांगाल? दिवाळी बाजार देखील भरवतो, काय सांगाल त्याबद्दल? दिवाळी बाजार आपण का भरवतो तर दिवाळी बाजार भरवण्याचा उद्देश माझा एवढाच होता की कणकवली शहरामध्ये आपल्या महिला भगिनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक खाद्यपदार्थ बनवतात आणि ते खाद्यपदार्थ बनवलेले त्यांना कुठेतरी योग्य व्यासपीठ पाहिजे, म्हणून मी दिवाळी बाजार भरवतो. आणि त्या दिवाळी बाजार भरवल्यानंतर त्यांच्या त्या खाद्यपदार्थाची प्रचंड विक्री होते आणि त्यांना त्याच्यातून व्यवसाय निर्माण होऊन त्यांना आर्थिक लाभ होतो. म्हणून हे दिवाळी बाजार भरवण्याचं कारणच आहे. आणि प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची स्टॉल आहेत. खाद्यपदार्थ बनवते, कोणी कंदील बनवले, कोणी वेगवेगळ्या पंत्या बनवल्या, मातीची भांडं बनवली, कुंभार समाजाला तिथे न्याय दिला. आणि हे मी स्वतःच्या स्वखर्चातून करतो आणि महिला भगिनींना मोफत स्टॉल देतो. मग अशा प्रकारे मोठं उत्पन्न त्या दिवाळी बाजारामधून या माझ्या कणकवली शहरातील महिला भगिनींना मिळाले. मग काय आवाहन कराल? या आता मतदान 2 दिवस राहिले, काय आवाहन कराल? मी कणकवली शहरातील जनतेला एवढंच सांगेन की प्रचंड आरोप माझ्यावर होत आहेत. लोकांना, जनतेला माहिती आहे मी समीर कसा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. यांना नगरपालिका कशाला पाहिजे हे मला माहिती आहे, सगळ्या जनतेला सुद्धा माहिती आहे. आता हे 48 तासात मंत्री साहेबांनी सांगितलं होतं, 48 तासात हे ना आम्ही भ्रष्टाचारी वाटलो, 48 तासात ह्यांना वाटलं की हे काहीतरी 2 नंबरचे व्यवसाय करतात इथे. 48 तासात याच्या 5 वर्ष तुम्ही 6 वर्ष होता. म्हणून यांच्या भूलथापांना बळी पडू नका. विकास बघा, कोण विकास करतो, व्हिजन कोणाकडे आहे, पालकमंत्री कोणाचे आहे, देशात सत्ता कोणाची आहे, राज्यात सत्ता कोणाची आहे, जिल्ह्यात सत्ता कोणाची आहे, कणकवली शहरात सत्ता कोणाची आहे, हे विचार करा. कोण विकास करणार तर पालकमंत्री नितेश साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही कणकवलीमध्ये, मी असेल, माझे सर्वच सहकारी विकास करणार आहोत. आणि आमच्याकडे व्हिजन, विकासाचं प्लॅन तयार आहे. हे प्लॅन उद्या नगरपालिकाची निवडणूक संपली की आपण डेव्हलपमेंट प्लॅन शहरासमोर ओपन करू आणि मग तेव्हा जनतेला कळेल की आम्ही त्याच्यामध्ये किती किती सुखसोयी ठेवलेल्या आहेत. निश्चितच हे होते सबीना लावडे,
माजी नगराध्यक्ष त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहे. पालकमंत्री नितेश राणे आणि समीर नलावडे यांनी आता हे सर्वच त्यांचे विरोधी उतरलेले जे पक्ष असतील किंवा अन्य ज्याही सहकारी असतील तरी देखील हे चक्रव्यूह भेदणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांनी गेल्या वेळी देखील आमदारकीच्या वेळी त्याचे सगळे विरोध तरी त्यांनी चक्रव्यूह भेदलं होतं आणि यावेळी देखील ते चक्रव्यूह भेदतील हीच अपेक्षा आता सर्वसामान्य नागरिकांना वाटत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.